बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. आमेन. सोम्याच्या पडव्यान मरी एक बरी खबर हाडली आणि पवित्र आणि आत्म्यावर पवित्र तिथे न मान मरिये तुमकर फेन भरले सोम्य तुझ्या सोबा असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू बघेन मरी देवाच्या माया मोपया खाती विनंती करत आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आबळे सोम्याचे साकन तुझ्या शब्दाप्रमाणे म्हणजे न मान मरिये फेन भरले सोम्य तुझ्या सोबा असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू बघेन मरी देवाच्या माया मोपया खाती विनंती करत आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आणि देवाचं पूत मुनी चालव आणि आमच्या मध्ये जियलो न मान मरिये तू कृपेन भरले सोम्य तुझ्या सोबा असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू बघेन मरी देवाच्या माया मोपया खाती विनंती करत आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. भाग्यवान देवाचे माई आम्हापासून विनंती कर मागिया येसुम्या भगवान बरी खबर दिल्यावर तुझ्या पुतान ख्रिस्तान मुंशा भेटले आम्ही जण झाल्या त्याच्या कष्टा आणि प्रसवापूर्वी तुझ्या जीवनपणाच्या आनंद आम्ही पावशी तुझी कृपा आमच्या करणानी होत म्हणून आम्ही मागतो ख्रिस्ता आमच्या सुम्यामरी फात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या देवा गेल्या भडव्या मुझ्या राखण्या सगळ्यांच्या दयेन म्हाका दिला मुगे मोत उजवाडा म्हाका राख आमेन. ससना सोविशे उदितांका येसुम्या तर प्रकाश संचेर पंखोनी समाधाने आमेन. श्रेष्ठ बडव्या सामिगिरी आमच्या जुजात आमका संभाळ देवसराच्या कुटेपणाचेर आणि पासांचेर आड येऊन आमका आधार दे सोमदेव तांका फरमाव दी म्हणून आम्ही परतून मागता आणि तू ये सर्गावेल्या पूजेच्या कुवारा देव बाडू संसारा विसरल्या सैतानाक आणि त्याच्या हेरा खोट्या आत्म्याक देवाच्या पदवेन आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे रास आमका येऊ तुझी कुशी जशी सरगार जाता तशीच या संसारान जाव नमान मरिये तुम कृपेन भरले सोमी तुझे सोबा असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू सत मानता देवात सर्व पदवेदार बापा सर्गा आणि पृथ्वीच्या आणि जेजू ख्रिस्ता त्याच्या एकल्या सम्या जो पवित्र आत्म्यावर गर्दी संभवलो अंकार जन्मलो काल त्याने कर सोसले का कुरसार चढलो तो मेलो आणि ताका निकेपलो त्यामध्ये देवलो दिसा मेदलन जीवन जलो कार चढलो सर्व पदवेदार देव बापाच्या उजव्यात बसला तैंता जिव्यांची आणि मेल्ल्यांची मुसबी खरोळ घेतलो मानता पवित्र तली पवित्र सभे भक्तांचे एकतांचे बक्षणे पुढेचे जीवन आणि शासनाचे जीवित आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमका येव तुझी कुशी जशी सरगार जाता तशीच या संसारात जाव नमान मध्ये तू कृपेन भरले सुमे तुझ्या सगळ्या स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू नमान मरिये तू कृपेन भरले सुमे तुझ्या सगळ्या असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू
Bagaimana muria dewace mai amapiangka tinatigar tanyamcha manacha kalirani. नमान मरिये तुम कृपेन भरले स्वामी तुझे सवैसा स्त्रियां भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Bagaimana muria dewace mai amapiangka tinatigar tanyamcha manacha kalirani. महिमा बापाक आणि पुत्राक आणि पवित्र आत्म्या Dosa din Amin tosata sotani anisata sada sarvatra. sarvatra. Amen. Amen. एक घडीभर आमचे सगळे माईक अनम्यूट करूया आणि सांगा आता मिळून घट्ट थळ्यान थोडो वेळ आम्ही स्तुती करूया हालेलुया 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 Hallelujah, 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 माईक hallelujah. अनम्यूट our mic and really Hallelujah, hallelujah, for hallelujah. God, some moments hallelujah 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 down, hallelujah hallelujah down control, down hallelujah control. hallelujah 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 Hallelujah, तुका hallelujah. सुद्धा तुका Hallelujah, बाप्पा सुद्धा hallelujah, तुका बाप्पा hallelujah, बाप्पा hallelujah, जण hallelujah, आम्ही hallelujah, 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 आमच्या hallelujah. अस्तित्वात काय सांगता आम्ही तुझ्या मुखार येयला या समोराच्या दिसा बाप्पा तू आमची काकूळ Hallelujah, करतलोय म्हणून hallelujah, भरवशा hallelujah, लायला hallelujah, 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 काकूळ hallelujah, करतलो एकलोच hallelujah, hallelujah. घणा असा हालेलुया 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 Hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah, तर hallelujah. सांगता हम 72 Hallelujah. 12 Hallelujah. 13 14 दांत कित्याक का तुका जिस्तीत ताका का उलो महिमात म्हणतला का गरीब ज्वर बाळ दांत का स्वंदितांत स्वंदितांत चल्यान स्वंदितांत तो आधार हालेलुया पावतलो हालेलुया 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 जीव हालेलुया सांभाळतलो जुलूम आणि जबरदस्त सस्तल्यान हालेलुया तो हालेलुया सडयतलो हालेलुया तांचे हालेलुया हालेलुया रगत हालेलुया ताच्या दोळ्या हालेलुया मुखार हालेलुया होऊ हालेलुया मोलादी हालेलुया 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 Hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, रिया hallelujah, रिया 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 hallelujah, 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 रिया hallelujah, रिया रिया hallelujah, रिया रिया hallelujah. रिया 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 Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, Jesus, hallelujah. Jesus, Jesus, Hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, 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 Jesus. Jesus, Jesus, hallelujah. Jesus, Jabria, Hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, hallelujah, Kirandara, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, hallelujah. Chaptam, Chapakut, Jesus, Hallelujah, Chapakut, hallelujah, Jesus, hallelujah. Unity, Hallelujah, hallelujah, Jesus, hallelujah, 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 Jesus, hallelujah, Lord, hallelujah, hallelujah, Lord, hallelujah, Lord, hallelujah, Lord. hallelujah. Hallelujah, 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 Jesus, hallelujah, Lord, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Sudi duka, sudi duka, sudi duka, sudi duka. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 Thank you, hallelujah. Jesus. Thank you, Jesus. Thank you, Hallelujah, Jesus. hallelujah. Hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah. thank you, Lord. Thank you, Jesus. Thank you. घट्ट तळ्यात स्तुती करूया. घट्ट God, तळ्यात स्तुती करूया. हालेलुया, हालेलुया. माईक अनम्यूट करून स्तुती करूया. तिराला बरा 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 बरा. हालेलुया, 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 हालेलुया. Hallelujah, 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 Jesus, hallelujah, Jesus, Jesus, hallelujah, Jesus, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, Jesus. hallelujah, Hallelujah, hallelujah. hallelujah. Stuti, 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 stuti. Hallelujah, hallelujah, Jesus, Jesus, hallelujah. Jesus, Kar gandu ka, Jesus, kar gandu Jesus, ka, kar Jesus. gandu ka papa, har gandu ka papa. God, Abraham tu ka God, papa, Mahima tu ka papa, God, Sudhi tu ka papa, God, Aradhan God, tu ka papa. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Stuti, stuti, stuti. Hallelujah, hallelujah, hallelujah. Jesus, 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 Jesus. Stuti, stuti, stuti.
हालेलुया हालेलुया Hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah, जेसु hallelujah, जेसु hallelujah, जेसु जेसु hallelujah, जेसु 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 hallelujah, जेसु जेसु hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया जेसु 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 थैंक यू जीसस थैंक यू जीसस थैंक यू जीसस Thank you, थैंक यू Lord. जीसस Thank you, हालेलुया Jesus. हालेलुया हालेलुया Worship you, worship you, Jesus Jehovah. Jesus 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 thank you Jesus thank you Thank you, Jesus Holy Spirit. Thank you, Holy Spirit. Psalm chapter 72 12 to 14 कित्याक ताका उलमरतल्या गरीबाक दुर्बळ्यांक आणि आधार नतल्ल्यांक तो पावतलो ताका उलमरतल्या हरियेका गरीबाक हरियेका दुर्बळ्याक आणि आधार नतल्ल्याक तो पावतलो ताका कळीत आसा ताका सोडल्यार आमकां दुसरो आधार ना ताच्या की बेस्ट सोल्युशन आमकां ना ताका कोणी उलो मारूं दी कोणी उलो मारूं दी तो ताका जाप दिता जेरेमिया 33:3 म्हाका उलो मार आनी हांव तुका जाप दिता हांव तुका आयकता हांव तुका जाप दिता सुमार 2011 हांव बँगलोर आसलो बॉम्बेतून एकलो चेडो फोन कर अक्रिस्तांव भाव फोन कर म्हणलो लैंसी भैया प्रार्थना करके मुझे काम मिला मागणे कर म्हाका काम मिले अक्रिस्तांव भाव ताका मागणे करूंक कळीत नातले ताका एक खोंत दिल्ले ताका तेच करूंक शिकयलो तेच करतालो तो सक्रामेंत उक्तो आसतालो इगर्जेन बसतालो केदोळा वेळ मेळटा बसतालो देव पक्षपातीने देवाचे उतर म्हणटा देव तू कोण कितें पळयना देव पळयता आमचे काळीस देव पळयता आमचे काळीस Psalm 72:14 जुलूम आणि जबरदस्ती सोंसतल्यांक तो सोडयतलो ताचेर क्याक मस्त जण यूज करतले ताका सारखे सांबाळी दिनातले देवान ताका सोडयले ताका बरें काम दिले तांचे रगत ताच्या दोळ्या मुखार भोवमला दी तांचे रगत ताच्या दोळ्या मुखार भोवमला दी ताका उलो मारतल्या ताच्या भुरग्यांचे रगत ताचे मुखार भोवमलादीक देवाचे उतर म्हणटा उत्पत्ती ग्रंथान 4 अध्याय 10 ओळ देवाचे उतर म्हणटा सर्वेस्परान म्हळे कितें केलें तुवें आयक भुंयतावन तुज्या भावाचे रगत म्हाका भोव मारता जेन्ना कायनान आबेलाक जेवशी मारले देव थंयसर येवन पावलो आनी कायनाक सवाल करी लागलो तुवें कितें केलें हांवें तुका सत्राय दिल्ली आज तुज्या भावाचे रगत ताणे म्हाका बली भेटयली जे कितें भेटयल्ले काणीक भेटयल्ली मोगाची काणीक ताणे दिल्ली आज ताचे रगत म्हाका उलो मारते आसा राजाचो पुस्तक 21 अध्यायान थंयसर नाबोताच्या दाखमळ्या विशयांत एक जे कितें घडलां तें थंय बरोवन गेलां थंयसर नाबोताक एक प्रामाणीक मनशाक जेवशी मारले आहाब
रायाच्या हुकमेखाल आहाब रायाक ताच्या दाखामळ्याचेर दोळा असलो आणि तो दाखामळ कसोय आपणाचो खरंगे जय म्हणून मस्त आशेतालो. आणि देवाचे उतर म्हणता, जेजेबेलान आहाबाक बसयले, हांव तुझे खातीर तो दाखामळो घेऊन दिता. आणि नाबोताक जीवशी मारयले आणि त्या नाबोताचे रगत देवाकुलो मारता. कित्याक देवाचे उतर म्हणता, ताचे रगत ताच्या दोळ्या मुखार भोव मोलादीक. वय आज आमचे रगत मात्र नाही, आमची दुःखाही ताच्या दोळ्या मुखार भोव मोलादीक. तो आमचो मोग करता. आज त्या देवाक अर्घा दिवया. आज आम्ही कसल्याय सिच्युएशन असो, आज कोणी आमकां जुलूम करते असो, तो आमकां सोडचत असलो आणि सांगचत असलो देव नाही. परत एक पटी त्या सोम्याक उलो मारया, स्तुती करया, अर्घा तुका. हालेलुया, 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 हालेलुया. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, hallelujah, hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. सासनाच्या बापा, हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुत्राची, आमच्या सोम्या आणि सडवंडरा जेजू क्रिस्ताची कूड आणि रगत, आत्मा आणि देवपण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या फरीपणापासून भूमगळा बाप्पा, या पहिल्या खणात तुझ्या हातान तू बारता बाप्पा. याने कितले जण तुझे भुरगी असतात बाप्पा. बाप्पा, हरी एका दिसा आम्ही तुझे मुखार येता, तुझे मुखामोर सदून येता, तुझे उतर सांगता. साम 34:5 ताचेर नदर गेला आणि तुझे मुखामोर परजळतले. आज या समोराच्या दिसा आमचे मुखामोर परजल शंकर. हर एक बेजाराचे, हर एक अंकाराचे, हर एक कष्टाचे, अनवराचे, अस्कतकायचे, हर एक सावळी आमचे तन खाणोडे बापा. तुझ्या पवित्र आत्म्यान आमकां भर. तुझो मुखामळसो परजळ आज आमचेर फांकाशेत कर. आज तुझो मोग, तुझी आशीर्वादां आम्ही या समोराच्या दिसा अनुभव करून तू कृपा लाभय बापा. जेजूच्या पवित्र आणि बळवंत नावान मागता बापा. आमेन, आमेन, आमेन. Deuteronomy 28:12 सर्वेस्वर भरपूर दिव्यांनी भरलेले आपले आकाशाचे घर भरतलो. तुझे भुईंग फावत्या काळार पावस दितलो आणि तुझ्या हाती घेतल्या सर्व कामांचेर आपलो आशीर्वाद घालतलो. जायत्या राष्ट्रांक तू ऋण दितलो, पूण तू कोणायकडचे ऋण घेवचो नाही. Deuteronomy 28:12 सर्वेस्वर भरपूर दिव्यांनी भरलेले आपले आकाशाचे घर भरतलो. तुझे भुईंग फावत्या काळार पावस दितलो आणि तुझ्या हाती घेतल्या सर्व कामाचेर आपलो आशीर्वाद घालतलो. जायत्या राष्ट्रांक तू ऋण दितलो, पूण तू कोणायकडचे ऋण घेवचो नाही. Deuteronomy 28:12 सर्वेस्वर भरपूर दिव्यांनी भरलेले आपले आकाशाचे घर भरतलो. तुझे भुईंग फावत्या काळार पावस दितलो आणि तुझ्या हाती घेतल्या सर्व कामाचेर आपलो आशीर्वाद घालतलो. जायत्या राष्ट्रांक तू ऋण दितलो, पूण तू कोणायकडचे ऋण घेवचो नाही. सगळ्यो स्त्रियो सांगात मेळोन जेजूच्या कठीण कष्टांच्या परिपात
आमची आणि सगळ्या आमच्या संसाराची आणि काकुळत सगळ्या कर बाप्पा. संसाराची काळत कर बाप्पा. आमची आणि सगळ्या आमच्या संसाराची आणि काकुळत सगळ्या कर बाप्पा. संसाराची काळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि सगळ्या आमच्या आणि संसाराची सगळ्या काकुळत कर बाप्पा. संसाराची काळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि सगळ्या आमच्या संसाराची आणि काकुळत सगळ्या कर बाप्पा. संसाराची काळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि सगळ्या आमच्या संसाराची आणि काकुळत सगळ्या कर बाप्पा. संसाराची काळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि सगळ्या आमच्या संसाराची आणि काकुळत कर सगळ्या बाप्पा. संसाराची काळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि सगळ्या संसाराची आमच्या काकुळत आणि कर बाप्पा. सगळ्या संसाराची काळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण आमची आणि सगळ्या आमच्या संसाराची काकुळत आणि कर बाप्पा. सगळ्या संसाराची काळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि आमच्या सगळ्या आणि संसाराची सगळ्या काकुळत कर संसाराची बाप्पा. काळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि सगळ्या संसाराची आमच्या काकुळत आणि कर बाप्पा. सगळ्या संसाराची काळत कर ससनाच्या बाप्पा. बापा हाऊन तुका बटैता तुझ्या ती वाघाच्या पुताची आमच्या समय आणि सर्वंदरा जेसू ख्रिस्ताची रगत आत्माने देवकोड ख्रिस्ताची उडाणे रगतात्माने देवकोड आमच्या भक्तांच्या आणि सगळ्या संस्थांच्या भक्तांच्या या दुसऱ्या कणान समर्पण देऊन मग या विशेष आमचे कुटुंब समाजात समर्पण देऊया. आमच्या कुटुंबातले हर कोणी पण समाजात समर्पण देऊया. भाऊ मगाळ बापा आमचे सगळे कुटुंब तुझ्या हातान समर्पित बापा. आमच्या कुटुंबातले हर एक असकत काय उणे पण दळडेर पण असकत काय हर एक कन्फ्युजन्स आर्ग्युमेंट्स हर एक तरहचे दुश्मन काय अनफॉरगिव्हनेस बापा तुझ्या हातान समर्पित बापा. बापा तुझ्या बसवण्याप्रमाणे आज तुझं आत्म मगाचं आत्म शांतीचं आत्म समाधानाचं आत्म आमच्या कुटुंबात वाळे बापा. आज आमच्या कुटुंबात मागण्याचे स्पिरिट तू धान दे बापा. आज आमच्या कुटुंबातल्या हर एकला तुझ्या उत्तराप्रमाणे जीव असले कृपा फाव कर बापा. बापा तुझ्या उत्तर सांगता त्याप्रमाणे सौम्या जसोचेर बावाट दवर तोवर तुम बचाव जातले तुझे घराणे बचाव जातले. आज हे उत्तर आम्ही क्लेम करता बापा आमच्या कुटुंबा खातीर. आज आमचे सगळे कुटुंब तुझ्या नावान तुझ्या पुता जेजूच्या नावान बचाव झाला. आम्ही अर्घा देतो बापा अर्घा देतो बापा. आमचे सगळे कुटुंब बचाव केल्या खातीर बापा तुका अर्घा तुका महिमा तुका स्तुती बापा. आमेन आमेन आमेन. झकारिया 12:10 पूर्ण दाविदाच्या घराण्याचेर आणि जेरुसलेमाच्या निवासाचेर हांव दयेचो आणि मागण्याचो झकारिया 12:10 दाविदाच्या घराण्याचेर आणि जेरुसलेमाच्या निवासाचेर दयेचो आणि मागण्याचो झकारिया 12:10 दाविदाच्या घराण्याचेर आणि जेरुसलेमाच्या निवासाचेर सगळे त्यातले सांगता मिळून जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशामरी फाद जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशामरी फाद जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशामरी फाद आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ करू बा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशामरी फाद आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशामरी फाद आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशामरी फाद आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशामरी फाद आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशामरी फाद आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशामरी फाद आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशामरी फाद
आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. जेसूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पशामध्ये पशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. शासनाच्या बापा आम तुका वटयता तुझ्या तुका अति वटयता. मोगाच्या पुताची तुमच्या समय आणि सुंदर जेसू ख्रिस्त बुडणी रगत आत्मोदने पोट आमच्या पत्ता आणि सगळ्या संसाराच्या संसाराच्या परिपूर्ण विसर्जन. या काळात विशेष समर्पण देऊया. हर एक फायनान्शियल प्रॉब्लेम, कामाच्या प्रॉब्लेम समाजात समर्पण देऊया. माग्या विशेष सरानं एका बहिणीन मागवून सांगला त्यांचं समजतो जे काही काम करता तो बंद चमचर असा म्हणून सांगला आणि कितले जण ते काम करच्याक तांचे काम विचार असा समाजात समर्पण देऊया. आज विशेष सरान माग्या थंयसर कितले जण काम करतात तांचे पासून देव एक वाट उक्ती करून दे. देव एक वाट उक्ती करून दे. देवाची कुशी वय जाल्यार ते बंद जायचे म्हणले जे कितें डिसिशन घेतला ते पाठी घेवंक विशेष राहणं गव्हर्नमेंटात तांकां आधार लाभली आणि सगळे वाट उक्ती जाऊन दे. विशेष माग्या कितेही समस्या जाल्यार जावंक पुरो आज विशेष ते सगळे समस्ये जेजूच्या नावान सगळे परिहार जाऊ दे. परिहार जाऊ दे जेजूच्या नावान. माग्या कितले जण काम नसताना कष्ट नसतात, कितले थेंब जाऊन काम नसताना असतात, बिझनेस करूंक जाय आसा, काम करूंक जावंक पुरो, बॅन गेला जावंक पुरो समाजात समर्पण दिवया. एकल्या भावाचेर ताच्या कंपनीन केस केल्या, ट्रॅव्हल बॅन गेला, समाजात समर्पण दिवया. माग्या कितल्या रीण आसा समाजात समर्पण दिवया. भूमोगाळ बाप्पा तू हर एकला दया करतलो देव तू जावन आसाय. साम 34:10 देवा तुझे उतर सांगता देवा कित्याक हर एका कोण तारुण शिव समेत भुखेत मरत पूण तुझे पात्यतल्यांक कितेंच उणे आसचे ना. तुका पात्यतल्यांक कितेंच उणे आसचे ना. तुका पात्यतल्यांचे खणाकी खंयच्याय बऱ्या वस्तूंचो अभाव जावंसो तुझे उतर सांगता. बापा आज विशेष जणांना मागता आज कितले जण भावना काम नसताना कष्ट संसार भर बापा कितले जण म्हणतात काम ना, बिझनेस चलतेत ना. बापा या राष्ट्रांचे तुझो आशीर्वाद घाल. ही राष्ट्र तू फळा बरेत कर. आम्ही खंयच्या गावान काम करनासा, आम्ही काम करसो गाव बापा तुझे उतर सांगता जोशुआ 1:3 तुवें पांय दवरली स्वत हांव तुका दिता. तुवें पांय दवरले स्वत हांव तुका दिता. तुवें दिल्ली स्वत देवा तू आशीर्वादीत करनासतना कंडी जावन दिनाय बापा. तुवें दिल्ली स्वत ते एक आमकां देणे बापा. ते देणे तुवें आमकां दिले बापा. ये देणे तुवें आमकां दिले. आशीर्वादीत कर. ह्यो जागो आशीर्वादीत जावं दी, फळा बरी जावं दी. या जाग्यार जे कितें लायतात, जे कितें बिझनेस करतात ते सगळे बिझनेस उंचायेक पावों दी आणि चड कामां उक्ते जावं दीत. वेकन्सीज उक्ते जावं दीत जेसूच्या नावान. या दिसा आयच्या दिसा या हप्त्यात कितले जण इंटरव्यू येतात, कितले जण सीव्ही धाडटात दुसऱ्या कंपनी. देवा या हप्त्याने तांच्या खातीर वाट उक्ते जावं दी जेजूच्या पवित्र आणि बळवंत नावान मागता बापा. आमेन आमेन आमेन. साम 9:18 कित्या गरजेवंतांक तो ससनाचे सर दुबळ्या धाकट्यांचो भरवसो सदांच काल व्यर्थ जावंक जायना. साम 9:18 कित्या गरजेवंतांक तो ससनाचे सर दुबळ्या धाकट्यांचो भरवसो सदांच काल व्यर्थ जावंक जायना. साम 9:18 कित्या गरजेवंतांक तो ससनाचे सर दुबळ्या धाकट्यांचो भरवसो सदांच काल व्यर्थ जावंक जायना. सगळे स्त्रिया सांगता मिळून जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा.
जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टाच्या कशामार्फत कशामार्फत आमची आणि आमच्या सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकूट संसाराची कर काकूट बापा. कर बापा. जेजूच्या कठीण कठीण कष्टाच्या कष्टांच्या कशामार्फत कशामार्फत आमची आणि आमच्या सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकूट संसाराची कर काकूट बापा. कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टाच्या कशामार्फत कशामार्फत आमची आणि आमच्या आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकूट संसाराची कर काकूट बापा. कर बापा. जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टाच्या कशामार्फत कशामार्फत आमची आणि आमच्या आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकूट संसाराची कर काकूट बापा. कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टांच्या कशामार्फत पशावामध्ये आमची आणि आमच्या सगळ्या आणि सगळ्या संसाराची सगळ्या काकूट कर संसाराची संसाराची बापा. काकूट काकूट कर कर बापा. ससनाच्या बापा हांव ससनाच्या तुका पावटा बटयता तुझ्या बटयता तीन तुझ्या मोगाच्या तीन पुताची मोगाच्या तुझ्या पुताची सुमी आणि तुमच्या सकलदरा समी जेसू आणि ख्रिस्ताचे सरोदराचे कूड आणि ख्रिस्ताचे रगत पुत्र आत्मा आणि देवपण आमच्या आणि पत्कांच्या आणि देवपणाच्या सगळ्या भक्तांच्या आणि संसाराच्या सगळ्या पत्कांच्या आणि परिपूर्ण सगळ्या संसाराच्या पात्रांच्या परिपूर्णतेसाठी या चौथ्या आमच्या कानात आणि सगळ्या विशेष संसाराची समर्पण काकूट दिवन कर मग बापा. या सगळ्यांच्या भुरग्यांक ससनाच्या बापा युवजना हांव तुका समाजात बटयता समर्पण दिवन तुझ्या मग तीन या विशेष आणि कितले जना भुरगीं आज शिकपात आसतात आसात फुडाराच्या भियांत आसात तांकां समाजात समर्पण देवया. मागया आमच्या भुरग्यांक समाजात समर्पण देवया. भोव मोगाळ बापा या संवसारांतल्या सगळ्या भुरग्यांक तुझ्या हातान भेटोवन दिता बापा. बापा तुझ्या पवित्र आत्म्याच्या जणवायेन त्या भुरग्यांक भर. दीस वाडत येताना बापा या भुरग्यांक फळां बरीत कर. तांचो फुडार आशिर्वादांनी भर. बापा तांच्या फुडारात येवचे हर एक तराचे अस्कत काय भे हर एक तराचे अडखळ्यो कावजेणी आकांततावन तांकां सुटका लाभे बापा. तांच्या जिवितांत तांणी मुखार वेता आसतना बापा आधुनिक सवलत्यो आधुनिक उपकरणां आधुनिक टेक्नॉलॉजी बापा वाईटाच्या वाटेक वाटते आसा पातकाच्या वाटेक वाटते आसा. कितली भुरगीं आज वाईट करण्यो करन आसात कुडीच्या लैंगिक पथकांत वळख जावन आसात बापा. कुडीत माथ्याच्या केसांत पांयाच्या नक्षपराक कंप्लिटली तांकां तुज्या हातांत समर्पित बापा. आज कितली भुरगीं वयता सकयल मुशेर दोळे कान तोंड कंप्लिटली बापा आज पातकाच्या गुलामपणान आसात. दोळ्यांनी पवित्र आसा ते पळोवंक जातेत ना. कानांनी पवित्र आसा ते आयकूंक जातेत ना. तोंडान हर एका वेळार वाईट पॉझिटिव्ह उतरां भायर येतात बापा. आज त्या भुरग्यांक तुझ्या पुता जेसूच्या अमोलेक रक्तान नितळ कर बापा. वेचून काड या भुरग्यांक. सैतानान या भुरग्यांचे आत्मे सोरूंक तूं दिनाका बापा. बापा आमची भुरगीं तुझ्या पुता जेसूच्या कुर्सा मळान दवरता. ती भुरगीं तुझ्या हाजरपणांत आसूं दी बापा. तांकां तुजे तान पयस आसूंक दिनाका बापा. आमच्या भुरग्यांचो फुडार आमच्या भुरग्यांचो शिकप कंप्लिटली तुझ्या हातान समर्पण दिवन तुजेर विश्वास दवर मागता बापा. आमची भुरगीं कितली सीख आसात बापा त्या भुरग्यांक समर्पित बापा. कितली भुरगीं लोनलीनेस फील करनासतात डिप्रेशन आसात बापा. कितली भुरगीं स्टबर्न जाल्यात आयकनात हांव पण सांगले बापा. हर एका भुरग्यांक तुज्या हातान समर्पिता. तांचेर तुझा उजो हात दवर आशिर्वादाने भरून मागता. आमेन आमेन आमेन. आयजाया 41:10 भियेनाका कित्याक हांव तुजे सोय आसा. घाबरनाका कित्याक हांव तुजो दी. हांव तुका घटाय दिता हांव तुका मजत दिता. तुजे सयत येवन तुज्या हातान तुका सांबाळता. आयजाया 41:10 नाका कित्याक हांव तुजे सोय आसा. घाबरनाका कित्याक हांव तुजो दी. घटाय दिता हांव तुका मजत दिता. तुजे सयत येवन तुज्या हातान तुका सांबाळता. आयजाया 41:10 भियेनाका कित्याक हांव तुजे सोय आसा. घाबरनाका कित्याक हांव तुजो दी. घटाय दिता हांव तुका मजत दिता. सयत येवन तुज्या हातान तुका सांबाळता. जेसूच्या कठीण कष्टाच्या पशावामध्ये फात जेसूच्या कठीण कठीण कष्टाच्या कष्टांच्या पशावामध्ये पशावामध्ये फात जेसूच्या कठीण कष्टाच्या पशावामध्ये पशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा.
जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशामरी फात आमची संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशामरी फात आमची आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशामरी फात आमच्या सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशामरी फात ससनाच्या बाप्पा आमचा बडीता ज्योती मगाच्या पुताची जसम्य आणि सुरुंदराजे सुपुताची ओढ आणि रक्त आत्मा आणि देवपण आमच्या पात्या आणि सगळ्या संसाराच्या पत्या फरकपणापासून या आखरेच्या कणान सोम्याच्या हातान भेटून देऊया सगळ्या पिढेस्तांक सोम्याच्या हातान समर्पण देऊया याला कितल्या विंगड कर्ज घेऊन मागते असत त्या हर एकल्या सोम्याच्या हातान समर्पण देऊया भो मगाळ बाप्पा या आखरेच्या कणान तुझ्या हातान भेटून देते बाप्पा हर एका पिढेस्तांक बाप्पा तू वयच वयच तू जाऊन असे बाप्पा तुझ्या गेला हर एका पिढेस्तांक तू एक गुण केलाय बाप्पा बाप्पा नामान खोडकार बाप्पा तो आईल बाप्पा तुझ्या सेवका लागी बाप्पा ताका तू एक गुण कनपाटी धरलाय बाप्पा 10 जण खोडकार तुझे ते आईले बाप्पा लूक 17:13 बाप्पा ताणे उलं म्हणलं जेजू मेस्री आमची काकुळकर तांचेर तुवें दया दाखयली बाप्पा बाप्पा काकुळकर बाप्पा हर एका पिढ्यास्तांचे काकुळकर विंगड पिढ्याचा कष्ट नसतात टीबी ब्लड प्रेशर एड्स डायबिटीस कॅन्सर पाट्याचे कड्याचे दुःख पेंटाचे दुःख लिव्हरचे प्रॉब्लेम विंगड समस्या बाप्पा तांका हात लाय बाप्पा बाप्पा तुझ्या हातान समर्पित बाप्पा कितल्या हॉस्पिटलान असत आयसीयू असत सिरियस असत बाप्पा त्या भुरग्याची काकुळकर कितले जणांक बाप्पा आर्थरायटिस समस्या असतात बाप्पा पायाचे गांठी दुख असतात बाप्पा बाप्पा कितल्या जणांक पायाच्या गांठीने फडाफड असत बाप्पा पायात बोळ ना बाप्पा तुझ्या हातान समर्पित बाप्पा तांका तू स्पर्श कर बाप्पा सायकॅट्रिक प्रॉब्लेम असल्या हर एकल्याक तो हात लाय बाप्पा बाप्पा तुझ्या हातान भेटून दिता जेसूच्या नावान बाप्पा कितले जण याले विंगड गरजापासून मागून असतात बाप्पा लॉरेन्सियो फर्नांडिस सिल्विया मायकल रियोला साबिना फर्नांडिस मारिया लोबो जुलियट डिसोजा शांती पिंटो अनारिटा कुटिन्नो विशेष तुझ्या समर्पित बाप्पा बाप्पा तुझ्या सोसायटीन जे किती समस्या असतात तुझ्या हातान समर्पित बाप्पा तुझे विरोध येऊच्या हर एकल्यांक तुझ्या पायांतळा भेटून दिता बाप्पा बाप्पा तू न्याय नीत कर दितलो दे तू न्याय नीत कर दितलो दे बाप्पा या बणीच्या पक्षाके रोमन्स 8:31 तू तुझ्या पक्ष घेता विश्वास बाप्पा जफानिया 3:17 सर्वेस्पोर तुझो देव तुझ्या मध्ये असा जय तितलो सुजारी तो जय तितलो सुजारी तू जय तितलो सुजारी या कुटुंबाक जय तितलो सुजारी कितले जणांक रावच्या जाग्यार तांका रावंक सोडतात ना तांका अस्कत करता असत तांचे विरोध लावल्यान बाप्पा तांची काकुळत कर बाप्पा मेल्सी रॉड्रिगस समर्पित बाप्पा तुझ्या हातान भेटून दिता बाप्पा कितले जण याले पिटिशना घाल्यान बाप्पा रीना म्हणल्या बहिणीच्या समर्पित बाप्पा सुजीत नरोना समर्पित बाप्पा स्पर्श कर बाप्पा ताका बाप्पा रूथ म्हणल्या भुरग्याक आणि कितले भुरगे एक्झाम दिते असत बाप्पा त्या भुरग्यांक तू भवितत्व स्पर्श कर बाप्पा एक भुरगो सॅलरी इन्क्रिमेंट बसत मागून असा कितली जणां सॅलरी इन्क्रिमेंट बसत मागून असत बाप्पा तांची काकुळट कर बाप्पा फादर
डॉमिनिक संता मरिया विशेष रान कितले वर्षांत हांव तुझी सेवा करते असत बापा. बापा तांकां बळ भलायकेन भर बापा. बापा तुझे समर्पिता लीना कर्मा आणि कितले जाणां भुरग्याच्या देण्यापासून मागून आसात. दुसऱ्या भुरग्याच्या देण्यापासून कितले जाणां मागून आसात. तिसऱ्या भुरग्याच्या देण्यापासून मागून आसात. बापा तांकां तूं अभिषेक कर, आशीर्वाद आनी भर. हेनरी आल्गर मेलरॉय ईडन शिरीन आणि कितले जाणां कामाच्या समस्येर आसात. सारा मुळे भुरगे डिप्रेशन आसा. सिस्टर लुइजा कॅन्सर पिडेन कसून आसा. बापा एका भयणीचे बिल्डिंगाचे घराचे कन्स्ट्रक्शनचे इश्यूज जे आता समर्पित बापा स्पर्श कर. बापा समर्पिता बापा एक 3 वर्साचो भुरगो मुबारक हॉस्पिटलान चेस्ट इन्फेक्शन जावन ऍडमिट जाला बापा. त्या भुरग्याक तो हात लाय बापा, हात लाय बापा, स्पर्श कर बापा. विन्सेंट म्हणलो भाव काम नसताना कष्ट नसता बापा तुझ्या हातान भेटून येता. बापा मॉरिस्को आज जन्मा दीस सेलिब्रेट करता. आज कितले ना बर्थडे सेलिब्रेट करतात. तांचेर तुझो आशीर्वाद घाल बापा. बापा लिया म्हणल्या भुरग्याक समर्पिता कॅन्सर पिडेन कष्ट नसा. बापा समर्पिता सोनल म्हणल्या भुरग्याक बापा तुझ्या कुडीर असले सगळे राक्षस तो हात लावून गुण कर बापा. बापा एक कितले जाणां कठीण डेप्थर असतात बापा, रिणार असतात. त्या रिणात तांकां सुटका लाभे बापा. बापा तुझ्या हातान भेटोवन दिता बापा. रायना जियाना जानिक विजय हेनरी मार्गरेट क्रिस्टन मिलबर्न सिल्विया साजिद हिल्डा एंजेलिन रेगो संदीप संतोष अरुण डेरिल जेसिंता एंडी अनोरा जेन बेनेडिक्टा जेनिसिया जिशा सिंड्रेला जेम्स जूलियट बरेटो जूलियट निश्मा जूलियट स्टेफानी जेसन स्टीफन किशोर वीडा कैल्विन कैटलिन लारिसा लीना मेलविन शरल सोनल टेरेसा लीना वाज लुसिटा अग्नेलो रूथ रीस मेरी डिसोजा नैन्सी लोबो प्रदीप मिनेजस प्रिया अनिल अग्नेलो प्रिया विल्सन प्रिंसन विंस्टन वायलेट रिना अल्गर गिलबर्ट रीटा डिसोजा विक्टर वीटा वृंदा रॉकी रेनविक रीना अरुण टेरेसा काश्मीर ट्रॅव्हल दव्या एका भुरग्यांचेर तुझो आशीर्वाद घाल. तुझ्या पवित्रत्म्या तांकां भर म्हण तुझ्या पुत्र जेसूच्या पवित्र आनी बळवान नांवान मागता. आमेन आमेन आमेन. मिका 7:7 पूण हांव सरस्वराची वाट पळोवन रावतलो. म्हजे श्रवण करतल्या देवाचेर भरवसो दवरतलो. म्हजो देव म्हजे मागणे आयकतलो. मिका 7:7 पूण हांव सरस्वराची वाट पळोवन रावतलो. म्हजे श्रवण करतल्या देवाचेर भरवसो दवरतलो. म्हजो देव म्हजे मागणे आयकतलो. मिका 7:7 पूण हांव सरस्वराची वाट पळोवन रावतलो. श्रवण करतल्या देवाचेर भरवसो दवरतलो. म्हजो देव म्हजे मागणे आयकतलो. दोन्ही हात रूपान घट्ट तळ्यान सांगाता म्हणून जेसूच्या कठीण कष्टाच्या पश्चामरीफात आमच्या सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेसूच्या कठीण कष्टाच्या पश्चामरीफात आमच्या सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेसूच्या कठीण कष्टाच्या पश्चामरीफात आमच्या सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेसूच्या कठीण कष्टाच्या पश्चामरीफात आमच्या सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेसूच्या कठीण कष्टाच्या पश्चामरीफात आमच्या सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेसूच्या कठीण कष्टाच्या पश्चामरीफात आमच्या सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेसूच्या कठीण कष्टाच्या पश्चामरीफात आमच्या सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेसूच्या कठीण कष्टाच्या पश्चामरीफात आमच्या सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेसूच्या कठीण कष्टाच्या पश्चामरीफात आमच्या सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेसूच्या कठीण कष्टाच्या पश्चामरीफात आमच्या सगळ्या संसाराची काकूळ ये भगवंता देवा भगवंता बळवंता भगवंता आम्हारा आमच्या सगळ्या संसाराची काकूळ कर. ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आम्हारा आमच्या सगळ्या संसाराची काकूळ कर. ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आम्हारा आमच्या सगळ्या संसाराची काकूळ कर. हालेलुया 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 हालेलुया
hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, रिया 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 वो मंगळा सर्गेंचे बाप्पा आयचं सगळं समरस देश तुझ्या समर्पिता विशेष आणि हर एक भावनांत सोलनवर आयचे से या भुरग्या संगत राव तू तांकां जैतला बे हर एक त्यांच्या कामांचे काम करून बळ भलाय की तू फाव कर जनवायतून दी हर एक मेटा मेटानी तुझ्या कुशप्रमाणे जीवक हर एक जे की ते मेटा काढतात त्या हर एका ती बाप्पा तुका महिमा देऊंक तुका संतोषिता तेच करो तू कृपाला बाई जेजूच्या पवित्रने बळवून नावान मागता बाप्पा आमेन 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 नमान मरिया कृपेन बरले सुमत तुझ्या सगळ्या असा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेजू गणमरिया देवाच्या नफ्यांका तेरुनाती करत आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बाप्पा कानी पुता कानी पवित्र म्या सदा सर्वथा आमेन. बाप्पाचे पुताचे आणि बाप्पाचे पवित्रतेचे नावे पुत्राचे आणि आमेन. पवित्रत्वाचे नावे आमेन. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. कितल्या जणांक तुमका पिटिशन दिवंक आसात कोणी पिटिशन दिवंक बाकी आसात टेस्टमनी दिवंक बाकी आसात जाल्यार टेस्टमनी दिवंक गळाय करनाका टेस्टमनी दिया आम्ही टेस्टमनी दिल्ल्यान आमकां बरेपण जाता हेरांन सुद्दां वाडटा आनी देवाक महिमा जाता 9900332411 पतो सांगता नोट करून घेया 9900332411 या नंबराक तुमची टेस्टमनीज आणि पेटिशनां तुम्ही दंड दिया हर एका दिसा सांजेर आमचे इंटरसेशन आसा इंडियाचो टाइम 10 ta 11 वरां राती कुवेटचो टाइम 7:30 ta 8:30 दुबईचो टाइम 8:30 ta 9:30 तुम्ही तुमच्या टाइम झोन प्रमाणे तो टाइम चेक करून घ्या ऍटलिस्ट 15 मिनिटां 20 मिनिटां बसा आणि मागा समयाच्या हजरपणात आम्ही सांगता म्हणून मागताना देवाचे उत्तर सांगता मॅथ्यू 18:19 तुमच्या मध्ये दोघ जण एक मनाचे जाऊन किती मागले हांव तुमकां दितलो म्हणून आम्ही किती एक मनाचे जाऊन मागताना देव आमच्या खातीर वदक सून दिता तसेच आमच्या या संबंधीच्या सगळ्या गरजा पसत मागा देव तुमका हर एकल्या आशीर्वादाने बेस्ट सवानी आणि कृपेन भरून दे. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. Praise the Lord. God bless you too.